कालच आलो गोव्याला आणि गोव्याचं एकंदरीत सृष्टी सौंदर्य बघताना आणि वातावरण बघताना आम्हाला खूप बरं वाटतं की शहरातल्या धकाधकीच्या जीवनामध्ये कंटाळून काही लोक बऱ्याच राज्यामध्ये किंवा गावामध्ये जातात. तसंच गोव्यामधलं वातावरण, तिथलं सृष्टी सौंदर्य बघून थोडंसं खूप बरं वाटतं. एक आनंद वाटतो. थोडंसं एक अंतर्मुख व्हायला होतं. स्वतःचा विचार करावा असा वाटतो. म्हणजे शहरातलं धकाधकीचं जीवन जे असतं ना, ते कंटाळवाणं असतं. म्हणजे मेकॅनिकल झालेलं असतं किंवा एक सवयीचं झालेलं असतं नेहमीचं, आणि त्याच्यामध्ये बरेच स्ट्रेस लेवल पण असते. तर तो निसर्गाच्या सान्निध्यात गेल्यानंतर ती स्ट्रेस लेवल कमी होते. खूप आनंद वाटतो. दशावतार हा या चित्रपटाला महाराष्ट्रातून प्रेम मिळत नाही, तर गोव्यात देखील अनेक ठिकाणी आपण बघितले की हाऊसफुल झालेलं आहे, शोज वाढवलेला आहे. ह्याविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता? नाही, हा ॲक्च्युली दशावतार हा चित्रपट, दशावतार हा कला प्रकार आहे, आपला लोककलेचा एक प्रकार आहे. त्यामध्ये त्याच्यावर आधारित पिक्चर आहे आणि त्याचा आधार घेऊन त्यातले काही अवतार घेऊन काही प्रेक्षकांनी म्हणजे प्रेक्षकांना मांडण्याचा प्रयत्न केला आहे लेखक दिग्दर्शकाने. प्रेक्षकांसाठी ही पर्वणी आहे की दशावताराचं कला प्रकार पण बघायला मिळतो, त्यातल्या त्याच्यामधलं नाट्यही बघायला मिळतं. म्हणजे दशावतार हा कला प्रकार म्हणजे महाभारतावर किंवा रामायणावर आधारित असल्या कारणामुळे लोकांना तो जिव्हाळ्याचा विषय आणि कोकण आणि गोव्यामध्ये तो नेहमी प्रचलित आहे, बघितला जातो आणि त्याच्यावर आधारित असलेला पिक्चर असल्यामुळे गोव्यातले लोक मोठ्या संख्येने हजर झालेत. आज खूप छान रिस्पॉन्स होता गोव्यातल्या प्रेक्षकांचा आणि त्याबद्दल मी सर्व गोव्यातल्या प्रेक्षकांचा खूप खूप आभारी आहे की असंच मराठी चित्रपटाच्या आणि अशा प्रकारच्या चित्रपटाच्या पाठीशी उभं राहावं, तर हा मराठी चित्रपट टिकेल आणि प्रत्येक मराठी माणसाने थिएटरमध्ये जाऊन बघण्याचा हा पिक्चर आहे. म्हणजे तसे सगळेच पिक्चर, मराठी पिक्चर हे सगळे पिक्चर हे थिएटरमध्ये जाऊन बघण्याचे पिक्चर असतात. मी OTTवर कधी येईल आणि कधी टी व्हीवर बघायला मिळेल याची वाट बघू नये, कारण जी मजा त्याला थिएटरमध्ये बघून मिळण्यावर आहे तशी ती कुठेच नाही मिळणार. तर कृपया मला त्यांना हे आवाहन करतो की मराठी सगळे चित्रपट हे थिएटरमध्ये जाऊन. शेवटचा प्रश्न, तुमची ही भूमिका आहे पोलीस कॉन्स्टेबलची, सो ही भूमिका तुम्हाला कशी मिळाली आणि का करावीशी वाटली तुम्हाला? का करायची वाटतं, कारण हा जेव्हा आमच्या लेखक दिग्दर्शकाने ही सगळी चित्रपटाची संकल्पना आम्हाला सांगितली, त्याचं स्क्रीन प्ले सांगितला, कथा सांगितली त्याची, तर त्यामध्ये ते ऐकताना खूप इंटरेस्टिंग वाटलं की ते ऐकताना असं वाटलं की हा खूप भव्य दिव्य चित्रपट बनणार आहे आणि आपण त्याच्यातलाच एक भाग आहोत. ही मला अभिमानाची गोष्ट आहे, कारण अशा प्रकारचा चित्रपट करणं हे आपलं भाग्य आहे. आपल्या भाग्यात असल्या कारणामुळे हा चित्रपट मिळतो आणि मी त्याबद्दल ओशन फिल्म्स आणि लेखक दिग्दर्शक सुबोध खानविलकरांचा खूप आभार मानतो. आणि त्यामधली भूमिका जी आहे ती खूप माझ्या स्वभावाची आहे, जवळची आहे की जी करायला मला मजा येईल, कारण आतापर्यंत केलेल्या भूमिकांपेक्षा ही खूप वेगळी भूमिका आहे आणि तो हसत म्हणजे त्याच्याकडून काही विनोद घडत हा चित्रपट पुढे सरकतो आणि थोडीशी त्याला एक खलनायकी झालं असल्या कारणामुळे तो मला खूप इंटरेस्टिंग वाटला, म्हणून मी हा रोल. थँक्यू सर, थँक्यू. तुम्ही आला गोव्याला, तुमचं खूप खूप अभिनंदन आहे की असे चित्रपट तुम्ही आम्हाला देत राहू आणि ह्यापुढे प्रेक्षकांना ते आवडत राहू. त्यासाठी धन्यवाद. थँक्यू सर.